नमस्कार फ्रेंड्स, अर्पणामधील चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण बरेच दिवसानंतर शरीर स्वास्थ्य म्हणजेच योग ह्या विषयावर वळणार आहोत। योगाचे बरेचसे प्रकार असलेले व्हिडिओज मी अर्पणामधील चॅनलवरती आधीच टाकलेले आहेत। त्याच्यामध्ये हाताचे व्यायाम, पायांचे व्यायाम, खांद्याचे व्यायाम, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे साधे सोपे योगाचे प्रकार मी तुम्हाला त्यामध्ये दाखवलेले आहेत, जे अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत कोणीही करू शकते। आज आपण थोडंसं मनशांती ह्या विषयावरती बोलणार आहोत। मैत्रिणींनो, आपल्या लहानपणी आपण अगदी बिनधास्तपणे शाळेचा अभ्यास होमवर्क केलं की मैदानामध्ये ग्राउंडवरती खेळायला जायचो। ताण, टेन्शन हे शब्द आपल्याला अजिबात माहित नव्हते, परंतु आता लहान लहान मुलं आपण डिप्रेशन मध्ये जाताना पाहतो। त्यांचा मानसिक तसेच शारीरिक स्वास्थ्य बिघडते। अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नाही, त्यांच्या अभ्यास केलेला लक्षात राहत नाही, खाल्लेलं पचत नाही। लहानच काय, मोठ्यांचे सुद्धा हेच प्रॉब्लेम आहेत। अगदी काही दशकांपूर्वी काही आजारांची नावं तर आपल्याला माहितीही नव्हती। डायबिटीज, कोलेस्ट्रॉल, थायरॉइड हे शब्द कधी आपण ऐकलेही नव्हते, जे सर्रास आता ऐकायला मिळतात। तर शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य मिळवण्यासाठी अगदी लहान मोठ्यांपासून कोणीही सहज करू शकेल असा एक तुम्हाला मी प्राणायाम आज दाखवणार आहे, ज्याला ओंकार असे म्हणतात। कितीही तुमचं घाईचं शेड्यूल असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी किंवा रात्री झोपताना अगदी 10 मिनिटं तुम्ही स्वतःसाठी नक्कीच काढू शका। आणि हे जेव्हा तुम्ही 21 दिवस सलग कराल तेव्हा त्याचा तुमच्या शरीरावर, तुमच्या मनावर काय परिणाम होणार आहे हे तुम्ही स्वतःच अनुभवाल। आणि अनुभवल्यानंतर मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका। ओंकार हा एक नाद आहे, जो अत्यंत पवित्र आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे। असं म्हणतात की आपलं ब्रह्मांड हे फिरत असतं तेव्हा त्यातून जो नाद निर्माण होतो त्याला ओंकार नाद असं म्हणतात, किंवा त्याचा नाद हा ओंकारासारखा ऐकायला येतो। ओंकार हा नाद आपण जेव्हा उच्चारतो तेव्हा आपल्या सर्व शरीरामध्ये एक प्रकारचं कंपन तयार होतं। आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशीला, प्रत्येक अवयवांना हे कंपन जाणवतं आणि त्यातून आपल्या शरीराची शुद्धी होत असते। सगळ्या प्रकारचे आजार मनाचे, शरीराचे नाहीसे करण्याची ताकद ह्या ओंकारामध्ये आहे। तर हा ओंकार ध्वनी कसा उच्चारायचा ते आता आपण पाहूया। ओंकार साधना करण्यासाठी आपल्याला जमिनीवर बसायचं आहे आणि जमिनीवर बसण्याआधी खाली एखादी सतरंजी, चटई किंवा योगा मॅट अंथरायची आहे। अगदी काहीच नसेल तर तुमच्या घरात असलेली चादर अंथरली तरी चालेल, परंतु नुसत्या जमिनीवर बसून कोणतेही योगाचे प्रकार किंवा प्राणायाम करायचा नाही हे लक्षात ठेवा। काहीतरी आसन अंथरून त्यावरच बसायचं आहे। बसताना एखाद्या स्थिर आसनात आपल्याला बसायचं आहे, जसं की सुखासन। सुखासन म्हणजे आपण घरामध्ये जसं मांडी घालून बसतो त्याला सुखासन असं म्हणतात। तर ह्या पद्धतीने तुम्ही बसू शकता। तुम्हाला जर पद्मासन किंवा अर्ध पद्मासन येत असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही बसू शकता, परंतु त्यामध्ये तुम्हाला जास्त वेळ बसता आलं पाहिजे, त्यामुळे तुम्ही शक्यतो मांडी घालून सुखासनात बसून ही ओंकार साधना करा। आता सुखासनात बसल्यानंतर आपल्याला आपल्या पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे आणि आपल्याला ज्ञानमुद्रा लावायची आहे। ज्ञानमुद्रा म्हणजे आपला अंगठा आणि पहिलं बोट अशा पद्धतीने बंद करायचं आहे आणि आपली जी उभी 3 बोटं आहेत ती अशा पद्धतीने थोडीशी वाकवायची आहे आणि हे दोन्हीही हात आपल्या गुडघ्यावरती आपल्याला असे थोडेसे बाहेरच्या दिशेला ठेवायचे आहे आणि त्यानंतर ओंकाराला सुरुवात करायची आहे। ओंकार करताना डोळे बंद करायचे आहेत। त्यानंतर पहिले पूर्णपणे श्वास सोडायचा आहे आणि नंतर थोडासा श्वास भरून ओंकाराच्या उच्चाराला सुरुवात करायची आहे। ओंकार करताना ओ हा जितका जास्त वेळ तुम्हाला म्हणता येईल तितका वेळ तुम्ही म्हणायचा आहे आणि त्यानंतर म हा उच्चार करताना ओ पेक्षा जास्त होईल असं बघायचं आहे।
ओ करताना आपल्या ओठांची रचना अशी ओ अशी होते, ओ. आणि म करताना आपली जीभ आपल्या टाळूला लागते. आपली जीभ जेव्हा टाळूला लागते, म्हणजे जेव्हा आपण म म्हणतो, तेव्हा आपल्याला आपले कान बंद करून घ्यायचे आहेत आणि तो म चा उच्चार पूर्ण आपल्या शरीरामध्ये कंपित होतो, तो आपल्याला ऐकायचा आहे. तर आता मी तुम्हाला ओंकार करून दाखवते. ओंकार करताना मी पहिले डोळे बंद करणार आहे. त्यानंतर पूर्ण श्वास सोडणार आहे आणि थोडासा श्वास भरून ओंकाराला आता मी सुरुवात करणार आहे. अशा पद्धतीने आपलं एक आवर्तन पूर्ण झालेलं आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला सुरुवातीला 5, नंतर 7 आणि नंतर 11 अशा पद्धतीने ओंकाराची संख्या वाढवायची आहे. तुम्ही जास्तीत जास्त 11 वेळा हा ओंकार उच्चार करू शकता. पुन्हा एकदा करून दाखवते. प्रत्येक ओंकाराच्या उच्चारानंतर पुन्हा थोडासा श्वास भरायचा आहे आणि ओंकाराला सुरुवात करायची आहे. ठरवल्याप्रमाणे ओंकाराची सर्व आवर्तने पूर्ण झाल्यावर, म्हणजेच 5, 7 किंवा 11 ओंकार पूर्ण झाल्यानंतर लगेच डोळे उघडायचे नाहीयेत, तर आपल्या दोन्ही हाताचे तळवे एकमेकांवरती असे बरेच वेळा घासायचे आहेत, त्यांचं घर्षण करायचं आहे. हात गरम झाल्यानंतर ते डोळ्यावर ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर हळूहळू डोळे उघडायचे आहेत आणि आपली ओंकार साधना पूर्ण करायची आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? उपयुक्त वाटला का? नक्की कमेंट करून सांगा. ह्या ओंकार साधनेचा अनुभव घेण्यासाठी तुम्ही आजपासूनच ही ओंकार साधना करायला सुरुवात करा. त्यातून तुम्हाला जो काही अनुभव येणार तो नक्की मला शेअर करा. ओंकार साधना केल्यानंतर मला असं जाणवलं की खूप सकारात्मकता वाढते, पॉझिटिव्ह एनर्जी खूप वाढते. छोट्या छोट्या गोष्टींवरती विचार करणं, टेन्शन घेणं, राग करणं ह्या गोष्टी कमी होतात. मनाची एकाग्रता वाढते, शांतता वाढते आणि आपल्याला एका दिव्य शक्तीचा अनुभव व्हायला लागतो. तुम्ही सुद्धा हा अनुभव नक्की घ्या. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी अर्पणा म्हात्रे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा, म्हणजे इतरांना सुद्धा हा व्हिडिओ पाहून फायदा होईल, उपयोग होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.